आणि राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलेल्या याच वक्तव्याविरोधात राज्यात विविध ठिकाणी आंदोलन सुरू झाले आहेत. पुण्यापाठोपाठ आता कोल्हापूरमध्ये सुद्धा राज्यपालांविरोधात आंदोलन सुरू झाले. कोल्हापूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. कोल्हापूरचे शिवसेना जिल्हा प्रमुख या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मुंबई आणि महाराष्ट्राबद्दल केलेल्या वक्तव्यावर आता चहूबाजूंनी टीका होते. राजकीय पक्ष, सगळेच राजकीय पक्ष हे भगतसिंह कोश्यारी यांनी केलेल्या विधानाशी फक्त असहमत नाही तर अनेकांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन पुण्यामध्ये झालं आणि त्यापाठोपाठ आता शिवसेनेनं कोल्हापूरमध्ये आंदोलन सुरू केलं. राज्यपालांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन आहे. चप्पल दाखव, चप्पल. एक मोठी कोल्हापुरी वाहन आपल्याला दिसते. याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी कोल्हापुरी चपलेचा, कोल्हापूर वाहनाचा उल्लेख केला. राज्यपालांना उद्देशून त्यांनी हा उल्लेख केला होता आणि म्हणूनच शिवसेनेचे जे नेते आता कोल्हापूरमध्ये आंदोलन करतात त्यांनी कोल्हापुरी चप्पल या आंदोलनामध्ये आणलेली आहे. आवाज शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा एकत्र घेऊन फोन मोबाईल थ्रू होतोय, काय करू. कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं हे आंदोलन सुरू आहे. शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले. या आंदोलनासंदर्भात अधिक अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विजय केसरकर. विजय, विजय माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? हो, येतोय आवाज. ठीक आहे विजय, माझा आवाज पोहोचतोय? हो कविता. आत्ताची आंदोलनाची अपडेट? हो, येतोय आवाज, येतोय. आपले प्रतिनिधी विजय केसरकर आपल्या सोबत कोल्हापूरहून आहेत. आत्ताची आंदोलनाची अपडेट ते आपल्याला देत आहेत, आंदोलनासंदर्भातली अधिक माहिती देत आहेत. विजय, कविता, कोल्हापुरातील शिवसैनिक हे आक्रमक झालेले आहेत. राज्यपाल कोश्यारी यांनी जे वक्तव्य केलं त्या विरोधात सगळे शिवसैनिक हे एकवटलेले आहेत आणि खास कोल्हापुरी चप्पल दाखवण्याचा प्रयत्न आहे तो शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. की काय नेमकं आपण जाणून घ्या, काय नेमकं तुम्ही हे आंदोलन करत आहात? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब आणि सर्व शिवसेनेने आतापर्यंत कधी जातीपाती राजकारण केले नाही, असं गलिच्छ राजकारण केलेलं नाही. सर्व समाजाला बरोबर घेऊन शिवसेना जाणारा हा पक्ष आहे. आम्ही कधी असं केलेलं नाही. गुण्या गोविंदाने महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईमध्ये सर्व समाज गुण्या गोविंदाने राहतो. जाती तेढ निर्माण करणे, जाती जाती तेढ निर्माण करून भांडणं लावणे अशा पद्धतीचं वक्तव्य संबंधित राज्यपालांनी केलं आहे, म्हणून आम्ही आज घोषणा केलेली आहे. चले जाओ. हे कोल्हापूरी चप्पल नेमकं काय आणलेलं आहे? आधी पहिलं मला सांगायचं आहे, आमच्या शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे, जात गत्र धर्म आमचा शिवसेना. ह्या जातीपत्र आम्ही पक्कड ठेवून आज गुजराती असो, मारवाडी असो, इतर भाषिक असो, सगळे आम्ही एकत्र गुण्या गोविंदांनी नादत असताना अशा उच्च पदाच्या राज्यपालांनी असं बोलणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारचं जातीय तेढ निर्माण करणे हे कोल्हापुरी म्हणजे इसका आपण म्हणतो, कोल्हापुरी इसका दाखवायला पाहिजे. अजून राज्यपाल आमचे कोल्हापुरात आले नाही आहेत, त्यांनी हा कोल्हापुरी चप्पल बघावं म्हणून हे त्यांना आज चप्पल दाखव. कोल्हापुरी चप्पल घेऊन आला तुम्ही खास? कोल्हापुरी चप्पल खास करून आलेलं नाही दाखवायला. ही कोल्हापूर शहराची एक चांगली निशाणी आपण समजतो आणि कोल्हापूरची ओळख आहे की कोल्हापुरी चप्पल ही कोल्हापूरची ओळख आहे. अशा पद्धतीची ओळख हवी असेल तर आम्ही दाखवू शकतो. हा या मागचा येतोय. तर बघितलं आपण की अशा पद्धतीची जर काही हवं असेल तर ती निशाणी आम्ही दाखवू शकतो असं देखील या ठिकाणी शिवसैनिकांचं म्हणणं आहे. कविता, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. एबीपी माझा,
उघडा डोळे बघा नीट।